नमस्कार, सिद्धीज किचनमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत। आज आपण झणझणीत सुके बोंबीलच्या कालवणाची रेसिपी पाहणार आहे। तर त्यासाठी आपल्याला बोंबीलचे बारीक बारीक तुकडे करून घ्यायचे आहेत। तर मी इथे एका कढईमध्ये बोंबीलचे बारीक बारीक तुकडे करून घेतलेले आहेत। तर हे सुके बोंबील भाजून घेऊयात आपण। चांगला ब्राऊन कलर येईपर्यंत भाजून घेणार आहे मी याला। आता हे आपला चांगला खरपूस रंग येईपर्यंत भाजून झालेला आहे। त्यानंतर आता मी एका बाउलमध्ये काढून घेते। आता ह्यामध्ये 1 ग्लास पाणी ओतूयात, म्हणजे जेणेकरून आपण हे आधी भाजून घेतलेलं होतं ते आता थंड होईल। त्यानंतर मी इथे 2 बटाटी आणि 1 टोमॅटो घेतलाय। त्यानंतर आपल्याला दोन्ही बटाटी बारीक कापून घ्यायची आहेत। कापून घेतल्यानंतर एका भांड्यात टाकूयात। ह्या भांड्यात मी आधी पाणी घेतलेलं होतं, कारण ही बटाटी काळी पडू नये म्हणून। इथे तुम्ही सुद्धा पाहू शकता। आता इथे मी बारीक कापलेला कांदा, लाल तिखट, मीठ, हळद, ओल्या खोबऱ्याचं वाटप, बारीक कापून घेतलेला टोमॅटो असं सर्व घेतलंय। तर आता इथे एक पातेलं घेतलंय। त्यामध्ये आता मी तेल टाकते। तेल तापल्यानंतर ह्यामध्ये बारीक कापून घेतलेला कांदा टाकूयात। कांदा टाकल्यानंतर गुलाबी रंग येईपर्यंत परतून घेते मी। बघा कसा गुलाबी रंग आलाय तो। आता ह्यामध्ये मी लाल तिखट, हळद टाकून झाल्यानंतर परतून घेते। त्यानंतर ह्यामध्ये गरम मसाला टाकूयात। मसाले टाकल्यानंतर बारीक कापलेला टोमॅटो टाकूयात। टोमॅटो टाकल्यानंतर थोडंसं परतून घ्यायचं आहे आपल्याला। परतून झाल्यावर बारीक कापलेली बटाटी आणि बोंबीलचे जे तुकडे आपण करून घेतले होते ते पण टाकूयात। आणि हे सर्व मसाल्यामध्ये मिक्स करून घेऊयात। मिक्स करून झाल्यानंतर ह्यामध्ये चवीनुसार मीठ टाकूयात। मीठ टाकल्यानंतर ह्यामध्ये आपल्याला हवं तेवढं पाणी ओतूया। आणि ह्यात जास्त पण पाणी ओतायचं नाही आहे, नाहीतर जास्त पातळ होईल आपलं कालवण। पाणी ओतल्यानंतर ह्यावरती झाकण ठेवूयात आणि 10 मिनिटं आपल्याला वाफ काढून घ्यायचं आहे। बोंबील आणि बटाटी चांगले शिजले पाहिजेत फक्त। वाफ काढून घेतली आहे मी, हे बघा। आणि ह्याला उकळी सुद्धा आली आहे। आता हे बोंबील आणि बटाटी शिजलेत की नाही ते एकदा चेक करूयात। तर आपले हे चांगले शिजले आहेत। आता ह्यामध्ये ओल्या खोबऱ्याचं वाटप टाकूयात। वाटप टाकल्यानंतर चांगले ढवळून घेऊयात। ढवळून झाल्यानंतर मालवणी कोकम टाकूयात। कोकम टाकल्यानंतर थोडंसं ढवळायचं आहे। त्यानंतर आपल्या कालवणाला छान उकळी येईल। आता उकळी आलेली आहे आणि आपलं कालवण सुद्धा आता छानपैकी रेडी झालेलं आहे। आणि हे आता आपण सर्व करून घेऊयात। तर आता हे कालवण तुम्ही भाताबरोबर, चपातीबरोबर सुद्धा खाऊ शकता। तर ह्या पद्धतीची रेसिपी तुम्ही जरूर ट्राय करून बघा। कशी झाली हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा। जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर
आमच्या चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.